जॉइंट पेन म्हटलं की आपल्याला नीचा इज समथिंग दॅट वी नो ऑब्व्हियसली त्याला जॉइंट्स विदिन द बोन्स इज वेअर इज द प्रॉब्लेम. वेगवेगळे जे जॉइंट प्रॉब्लेम्स आहेत आपण एक जर जिस्ट मध्ये जर सांगितलं तर काय असेल? आता सध्याचं जग असं आहे की जॉइंट पेन्स अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच हं, येतात. कोणी आता पेशंट आलं की हे दुखतं, ते दुखतं, मान दुखते, पाय दुखते, गुडघा दुखतो, हं, खांदा दुखतो. ह्या सगळ्या दुखण्यांच्या मध्ये हं, जॉइंट पेन्सचं एक मोठी विभागणी केलेली आहे. हं, पहिली जी जॉइंट पेनचं टाईप आपण म्हणू तो आहे आमवात. आमवात म्हणजे त्याच्यामध्ये आला रुमॅटॉइड अर्थरायटिस. हं, तर रुमॅटॉइड अर्थरायटिस हा जो आहे हा ऑटो इम्यून डिसऑर्डर आहे. हं, म्हणजे तुमच्या शरीरातच तो सुरू होतो. त्याला कुठले बाहेरचे फॅक्टर नसतात आणि हं, तुमच्या शरीरातल्या पेशीच त्या तयार करतात. तर हं, स्वतःच्या पेशी स्वतःच्याच पेशीला जेव्हा मारक ठरतात तेव्हा हं, ऑटो इम्यून असं म्हणतात त्याला. हं, तर हा जो आजार आहे हा अनुवंशिक असू शकतो. इट कॅन बी हेरिडिटरी आणि ते माणसाला इतकं दुर्धर करून टाकतात की त्याच्यामध्ये रोजची हालचालसुद्धा दुरापास्त होते. हं, द सेकंड इज द अँकायलोजिंग स्पॉन्डिलोसिस म्हणजे ह्याच्यामध्ये मणक्यांचा ऱ्हास व्हायला लागतो हं, आणि त्याच्यामधनं एक त्यातला संधिवात तयार होतो त्याला अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस असं हं, म्हणतात. तिसरा आहे जुवेनाईल आर्थरायटिस म्हणजे लहान मुलांच्या मध्ये तो हं, साधारण 18व्या वर्षापर्यंत हा एक संधिवात येऊ शकतो. त्याला काही कारण असं नसतं. हं, तर कधी-कधी एक अँटिजेन असतं HLA-27 त्या अँटिजेनमुळं हा त्रास होऊ शकतो. हं, अँकायलोजिंग स्पॉन्डिलोसिससुद्धा त्यांनाच होऊ हं, शकतो. त्याशिवाय आला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे आजकाल हाडं झिजण्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, की महिलांच्यामध्ये विशेषतः हं, स्त्रियांच्यामध्ये एका विशिष्ट वयानंतर हाडं झिजायला लागतात. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या आहारांना पुरेसं कॅल्शियम मिळत नसावं, हं, सूर्यप्रकाशातलं D3 मिळत नसावं त्यामुळं सुद्धा. तर हं. गुडघे झिजणे, मणके झिजणे हे अगदी कॉमन झालेलं आहे. अगदी मला वाटते कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलीसुद्धा कधी-कधी आजकाल कंबर अरे दुखते, बाप! मान दुखते असं म्हणतात. तर ह्या अशा सगळ्या जॉइंट पेन्सची सुरुवात आजकाल अगदी लहान वयामध्ये होत आहे.